नमस्कार, कुक विद अश्विनी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मी अश्विनी परत एकदा स्वागत करते। आज दिवाळी रेसिपीजमध्ये आपण बघणार आहोत आलू भुजिया म्हणजे बटाटा शेव। रेसिपी खूप सोपी आहे आणि ह्या शेवचा प्रकार खूप खुसखुशीत होतो आणि खूप झटपट तयार होतो। तर चला बघूया रेसिपीसाठी आपल्याला कुठल्या गोष्टी लागणार आहेत आणि त्याची कृती। सर्वात आधी मी इथे एका परातमध्ये 1.5 कप बेसन घेतलेलं आहे, बेसन चाळून घेतलेलं आहे। त्यातच मी घालते आहे 2 मीडियम साईजचे उकडलेले आणि किसून घेतलेले बटाटे। आता आपण टाकणार आहोत मसाले, तर मसाल्यांमध्ये मी इथे घालते आहे 1/2 छोटा चमचा लाल मिर्च पावडर, 1/2 चमचा हळद, 1/2 छोटा चमचा चाट मसाला, 1/2 चमचा सुंठ पावडर, 1/2 छोटा चमचा गरम मसाला, 1/2 चमचा काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ। तर मीठ मी इथे साधारण 1 चमचा घालते आहे। आणि त्यासोबतच आपण इथे घालणार आहोत 1/2 छोटा चमचा आमचूर पावडर। सर्व जिन्नस टाकल्यानंतर आपण व्यवस्थित एकत्र मिक्स करून घेऊया। बटाटे उकडलेले असल्यामुळे आपल्याला पाणी इथे कमी लागणार आहे, तर आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करून आपण सर्व आपलं शेवेचं मिश्रण भिजवून घेऊया। पीठ भिजवताना इथे खूप जास्त सैल किंवा खूप जास्त पातळ असं पीठ आपल्याला भिजवायचं नाही आहे। थोडा तेलाचा हात लावून आपण पीठ रेडी करून घेऊया। तर इथे पीठ माझं रेडी झालेलं आहे। शेव बनवण्यासाठी 3 वेगवेगळ्या प्रकारचे माझ्याकडे शेवेचे साचे आहेत, तर मी प्लेट्स आहेत सॉरी, तर एक मीडियम आहे, एक थोडी मोठी आहे आणि एक थोडी जाड आहे। तर मी मीडियम साईजची इथे वापर करणार आहे। तुम्ही अगदी बारीक शेवसुद्धा यांनी काढू शकता। तर सूर्यामध्ये आपण हे लावून घेऊया आणि आतमधनं सोऱ्याला व्यवस्थित तेलाच्या थोडं तेलाने ग्रेस करून घेऊया, म्हणजे शेव आपली आरामात साच्यातनं बाहेर पडेल। आता पिठाचा एक बॉल घेऊन हाताच्या मदतीने आपण सोऱ्यामध्ये टाकून घेऊया। तेलसुद्धा तापवायला ठेवलेलं आहे, मीडियम हीटला तेल आपलं तापलेलं आहे। आता आपण चेक करून घेऊया, तेल व्यवस्थित तापलेलं आहे। मीडियम आचेवर शेव इथे तेलामध्ये टाकून घेऊया। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बारीक किंवा जाड शेव इथे घालू शकता। इथे कलर चेंज होताना आपल्याला दिसतो आहे, म्हणजे जेव्हा ती एका साईडला फ्राय होईल आपण साईड त्याची पलटवून घेऊया। शेव आपली पूर्णतः तयार झालेली आहे, बुळबुळे कमी झालेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता। आता झाराच्या मदतीने आपण शेव काढून घेऊया एका चाळणीवर। शेव संपूर्ण थंड झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता। काहीच या शेवला तेल राहत नाही आणि खूप क्रिस्पी अशी ही शेव तयार होते। नेहमीप्रमाणेच आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका। रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा। परत भेटूया अशाच एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय।